सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 17वा श्रद्धात्रय विभाग योग ओवी अर्थ. श्री ज्ञानेश्वर महाराजांनी श्री गुरुराया निवृत्तीनाथास नमस्कार करून गीतेचा अर्थ स्पष्ट करण्यास घेतला. मागील 16व्या अध्यायाच्या अंती शेवटच्या श्लोकात देवाने जो असा निश्चयपूर्वक सिद्धांत प्रस्थापित केला तो हा की पार्था, चांगल्या अथवा वाईट कृत्याचे आचरण करण्यास तुला एक शास्त्रच सर्वथैव पूर्णतया प्रमाण मानले पाहिजे. ते ऐकून अर्जुन मनात म्हणतो की हे असे कसे मानावे. कोणतेही कर्म करण्यास शास्त्रीय निर्णय वाचून मोकळीक सुटका नाहीच हे देव काय सांगतात. देवाच्या या बोलण्याचा अर्थ असा की तक्षक नागाच्या जवळ जाऊन त्याच्या फणीत असलेला मणी अगोदर काढावा कसा आणि सिंहाच्या नाकातील केस तरी कसा कोठे मिळवावा. मग त्या केसात तो मणी ओला म्हणजे गळ्यात भूषण अलंकार घालावे, नाहीतर मोकळ्याच गळ्याने राहावे की काय असे झाले. त्याप्रमाणे निरनिराळ्या शास्त्रांचे कधी कोण आकलन करील आणि त्याचे एक वाक्यता रूप फल प्राप्त करून त्यांचा उपयोग कोण व केव्हा करून घेईल. बरे, एक वाक्यता जरी झाली तरी त्याप्रमाणेच आचरण करण्यास वेळ तरी शिल्लक राहतो कुठे. म्हणजे इतके करण्यास तसा आयुष्य विस्तार तरी कोणाला मिळालेला असणार. आणि समजा शास्त्रज्ञान अथवा द्रव्यादी सामग्री, योग्य देश व काल या 4 साधनांचा एकत्र योग एखाद्यास प्राप्त झाला तरी ते कर्म क्वचितच पार पडणार, कारण सर्वांनाच अशा योगाची प्राप्ती कोठून असणार. म्हणून शास्त्राने पुष्कळ प्रकाराने सांगितल्याप्रमाणे सर्व योग जुळून येणे या मृत्यूलोकी सर्वांना बहुअंशी असंभवनीय आहे. असे आहे तर मग मूर्खमंद अशा मुमुक्षांना कोणता तरुणोपाय आहे. हा अभिप्राय विचारण्याकरिता अर्जुनाने जी प्रस्तावना केली तीच या 17व्या अध्यायाचा मूळ प्रसंग विषय आहे. तर सर्व विषयांविषयी जो निरीच्छ व सकल कलामध्ये प्रवीण आणि अर्जुनाच्या रूपाने श्रीकृष्णालाही आनंद आश्चर्य देणारा असा जो दुसरा कृष्णच, जो शौर्यास आधार लाभला आहे, जो सोमवंशाचे भूषण आहे आणि देवादिकास दुसऱ्यास सुख देणे हीच तर सर्व ज्यांची लीला आहे, जो बुद्धीचा अत्यंत आवडता आहे, ब्रह्मविद्येचे विश्रांती स्थान आहे आणि जो सदैव श्रीकृष्णाच्या अंतःकरणात साहचर्याने असणारा अर्थात मनोधर्म होय, तो अर्जुन म्हणतो, हे तमालपत्राप्रमाणे श्यामवर्ण असलेल्या श्रीकृष्ण, आमच्या सर्व इंद्रियास प्रत्यक्ष अनुभवास आलेल्या परब्रह्मा, तुझे बोलणे आम्हास संशययुक्त असल्याचे दिसते. कारण प्राणीमात्राला शास्त्रज्ञाना वाचून इतर दुसऱ्या कोणत्याही उपायाने आपल्या मोक्षाचे आत्मत्वाने ज्ञान होतच नाही. असे जे आपण एक पक्षघात करून बोलला त्याचा हेतू काय. तर शास्त्राभ्यास करण्यास व त्या शास्त्रानुसार कर्मानुष्ठानाधिक करण्यास लागणारा जो योग्य देश तोही मिळतच नाही. तसेच शास्त्राभ्यासास व कर्मानुष्ठानाधिक करण्यास अनुकूल असे लागते तेवढे आयुष्यही मिळतच नाही. आणि वेदशास्त्रांचा अचूक समन्वयपूर्वक अभ्यास करविणारा जो श्रीगुरु हवा असतो तोही त्याचा लाभ होणे त्यापेक्षा दूर अवघड असते. आणि अभ्यासाला सहाय्य करणाऱ्या ज्या योग्य व अनुकूल सामग्री त्याही अभ्यासकास त्यावेळी प्राप्त व अनुकूल नसतात. तसेच पूर्वकर्मानुकूल नाहीच, त्यामुळे बुद्धीही सहाय्य देत नाही. अशा प्रकारे ज्या शास्त्र संपादन खुंटले व दूरच राहिले. फार काय सांगावे, शास्त्रांची एक वाक्यता करण्यास एकही आधार वा सामर्थ्य मिळत नसल्यामुळे ज्यांनी शास्त्रविषयक उहापोह करण्याचे सोडून दिले आहे, पण शास्त्रांचा अभ्यासपूर्वक निश्चय करून व शास्त्रार्थद्वारा सांगितल्याप्रमाणे यथाविधी पवित्र अनुष्ठान करून परलोकी जे खरोखरी आनंदाने नांदत आहेत त्यांच्यासारखेच आपण व्हावे अशी जीवासी इच्छा बाळगून तसे शास्त्रसंवादी फलपरिभाषे आचरण करण्यासाठी त्यांचे मागावे कित्ते घेतात. प्रभो, ज्याप्रमाणे वर काढून दिलेल्या धड्यातील अक्षरांप्रमाणे लहान मूल ते पाहून त्या खाली हुबेहूब तशीच अक्षरे लिहिते, किंवा डोळस मनुष्यास पुढे करून जसा आंधळा मनुष्य त्याच्या धोरणाने वाट चालतो, त्याप्रमाणे जे सर्व शास्त्रात निपुण असतात त्यांचे जे आचरण असते तेच आचरण जे आपल्या श्रद्धेला प्रमाणभूत करतात त्यावर श्रद्धा ठेवून तसेच वागतात. आणि श्री शंकरादी करून देवांची पूजने, भूमिदानादी करून महादाने व अग्निहोत्रादी जे यज्ञ तेही करणे ही श्रद्धेने कर्मे करतात. त्यांना हे पुरुषोत्तमा, सत्व, रज व तम यापैकी कोणती गती प्राप्त होते ते आम्हाला सांगा. तेव्हा जो वैकुंठपीठाचे आराध्य दैवत आहे व जो वेदरूपी कमलातील पराग आहे, ज्याच्या अंगच्या छायेने हे सर्व जग जगते, काळाच्या ठिकाणी असलेली प्रबलता, लोकोत्तरता, प्रौढता, अद्वितीयता, गुढता आणि आनंदघन रूपता या गुणांच्या थोरपणाचा जो बोलबाला तो ज्याच्या शक्ती सामर्थ्यामुळे आलेला आहे, ते सामर्थ्य ज्याच्या ठिकाणी सर्वतोपरी आहे, तो भगवान श्रीकृष्ण आपल्या मुखाने सांगत आहे. श्री भगवान म्हणतात, पार्था, तुझ्या या बोलण्यावरून एकंदर तुझ्या मनाचा कल काय आहे हेही आम्ही जाणतो.
तू शास्त्राभ्यासाचीच अडचण मानित आहेस ना? तू नुसत्या श्रद्धेने परमपदाला स्वाधीन करून घेऊ पाहत आहेस, पण तू म्हणतोस तसे व तितके हे काम सोपे नाही. अर्जुना, श्रद्धा म्हणून म्हटली तर तेवढ्यावरच, केवळ श्रद्धेवरच सर्व कार्यभाग होईल म्हणून विसंबून राहू नये, तसा विश्वास ठेवू नये, कारण ती श्रद्धा कोणत्या गुणांनी युक्त आहे हे सांगता येत नाही. अंत्यजाच्या समगमाने ब्राह्मणही अंत्यज म्हणजे भ्रष्ट होत नाही काय? गंगेचे पाणी जरी असले तरी ते जर मद्याच्या भांड्यात घातले तर ते अपवित्र होते. म्हणून काही केले घेऊ नये. कसे घेता येईल याचा विचार कर. चंदन हा अंगाने थंड आहे खरा, तरी पण त्याचा अग्नीशी संबंध झाला असता तो हाती धरला तर जाळू भाजू शकणार नाही काय? किंवा अर्जुना, हिनकस सोने आठवीत असलेल्या मुशीत उत्तम सोने पडले असता ते हिनकसच होते, आणि मग ते जर उत्तम सोने आहे म्हणून चांगल्या सोन्याच्या भावाने विकत घेतले तर त्यापासून नागवणार नाही का? त्याप्रमाणे श्रद्धेचे स्वरूप जरी मूळचे शुद्ध आहे खरे, परंतु जेव्हा तो प्राण्यांच्या वाटणीला येतो तेव्हा सर्व प्राणी तर स्वभावतच अनादी असलेल्या मायेच्या शक्तीने 3 गुणांचेच बनलेले आहेत. त्यातही कोणतेही 2 गुण क्षीण होऊन दबतात तेव्हा तिसरा गुण 1 गुण वाढतो. त्यावेळेस त्या वाढत्या गुणाच्या अनुरोधाने जीवाच्या वृत्ती होतात. ते जीव त्या अंतःकरण वृत्तीच्या अनुरोधानेच मनात वासना संकल्प धारण करतात. मनाच्या संकल्पाप्रमाणे क्रियाकर्मे करतात आणि मेल्यावर पुन्हा आपल्या केलेल्या त्या कर्माप्रमाणेच देह धारण करतात. बीज नाहीसे होते आणि वाढत जाते, बीज नाहीसे होते आणि झाड होते, झाड नाहीसे होते आणि ते त्या बीजात सामावते. असा हा क्रम कोट्यावधी कल्पाच्या कल्प जरी गेले तरी मूळ झाडाची जात काही नाहीशी होत नाही. त्याप्रमाणे जीवांची ही अगणित जन्मजन्मांतरे होत असली तरीही त्या प्राण्यांचे त्रिगुणत्व हे काही केल्या जात नाही. म्हणून प्राण्यांच्या वाट्याला जी श्रद्धा आलेली असते ती या 3 गुणांच्या अनुरोधाने 3 प्रकारची होत असते असे समज. कदाचित जेव्हा शुद्ध सत्वगुण वाढतो तेव्हा तो ज्ञानाला हाक मारतो, ज्ञानप्राप्तीची इच्छा होते, परंतु त्या एकाला रज व तम हे 2 गुण विरुद्ध आहेत. सत्वगुण संबंधी त्याच्या अनुरोधाने जी श्रद्धा असते ती मोक्ष फलापर्यंत जाते, पण त्यावेळी रज व तम हे 2 गुण स्वस्थ का बसतील? सत्वगुणाचा आश्रय वा बल प्रभाव नाहीसा करून ज्यावेळेस रजगुण आकाशात जातो म्हणजे अति वाढतो त्यावेळेसच ती श्रद्धा कर्मकेरसुनी होते. मग तमोगुणांची ज्यावेळेस जोरकस आग उठते तेव्हा त्याच श्रद्धेचा भाग होऊन ती श्रद्धा वाटेल ते निषिद्ध भोग भोगण्यास उद्युक्त व उपयुक्त होऊ लागते. विशिष्ट संस्काराने युक्त अशा अंतःकरणाचा याप्रमाणे अर्जुना, या जीव समुदायात सत्व रज व तम या 3 गुणा विरहित निराळी अशी श्रद्धा नाही. म्हणून सात्विक राजस व तामस या भेदांनी अशी ही श्रद्धा स्वाभाविकच त्रिगुणात्मक आहे. पाणी हे प्राणीमात्राचे जगण्यास जीवनच आहे हे खरे, तरी पण तेच ज्याप्रमाणे विषयवल्लीमध्ये संयुक्त झाले असता मारक होते, किंवा मिऱ्यास दिले असता तिखट होते, आणि उसाशी युक्त झाले तर गोड होते, त्याप्रमाणे तमोगुण अधिक वाढला असता जो नेहमीच जन्म पावतो व मरतो त्या प्राण्याच्या ठिकाणी श्रद्धा ही ते तमोगुणाच्याच अनुरोधाने होऊनच परिणामास पावते. मग काजळ आणि मस म्हणजे शाई यामध्ये रंगात जसा फरक दिसत नाही, तशी ही तामसी श्रद्धा त्या मनुष्याहून गुणाहून निराळी नाही. त्याचप्रमाणे राजस प्राण्यांच्या अंतःकरणात असलेली श्रद्धा ही रजोगुणमय होऊनच असते असे जाणावे, आणि सत्वगुणसंपन्नाच्या अंतःकरणात असणारी ती श्रद्धा सगळी सत्वगुणमयच असते असे समज. याप्रमाणे हे सर्व जग खरोखर केवळ श्रद्धेचीच पूर्णतया ओतलेले आहे, परंतु सर्व जग प्राणी त्रिगुणांच्या अधीन असल्यामुळे त्यांच्या ठिकाणी असलेल्या श्रद्धेमध्येही जे 3 प्रकारचे चिन्ह उत्पन्न झाले आहेत ते तू ओळख. तर ज्याप्रमाणे झाड हे फुलावरून ओळखावे, किंवा बोलावरून जसे मन जाणावे, किंवा प्रस्तुत सुखदुःखाच्या भोगावरून पूर्वजन्मीच्या केलेल्या कर्मास ओळखावे, त्याप्रमाणे ज्या ज्या चिन्हावरून श्रद्धेची 3 रूपे कशी ओळखली जातात त्यांचा प्रकार सांगतो ऐक. तर ज्यांचे अंतःकरण सात्विक श्रद्धेने बनलेले आहे त्यांची बुद्धी बहुत करून स्वर्गप्राप्तीविषयीच होत असते. ते सर्व विद्यांचे अध्ययन करतात, कोणते यज्ञ करणे योग्य आहे याचे निर्णयात व यज्ञक्रियेत ते निपुण असतात, ते देवलोकास पावतात. आणि हे अर्जुना, ज्यांचे अंतःकरण राजस रजगुणात्मक श्रद्धेने बनलेले आहे ते राक्षस व पिशाच्य यांना भसतात. ज्याचे अंतःकरण तमोगुणात्मक श्रद्धेचे बनलेले आहे याविषयी मी तुला सांगतो की ते केवळ पापराशी असतात व अतिशय कठोर व दयाहीन असतात. ते जीवांचा वधाने बळी सिद्ध करून देतात आणि भूतप्रेत वगैरे दैवत समुदायांची अमंगळ अशा स्मशानात संध्याकाळी पूजा करतात. ते तमोगुणाचे सार अर्क काढून
निर्माण केलेले पुरुष म्हणजे तामश्रद्धेचे आगर वस्तीस्थानच होते असे समज. याप्रमाणे जगात सात्विक, राजस व तामस अशी 3 लक्षणांनी 3 प्रकारची श्रद्धा आहे. परंतु मी हे एवढ्याकरता सांगत आहे की या तिन्हीपैकी जी ही सात्विक श्रद्धा आहे तिचाच तू स्वीकार कर, आणि हे बुद्धिमंता दुसऱ्या अहितकर विरुद्ध अशा ज्या दोन्ही राजस व तामस श्रद्धा आहेत त्यांचा त्याग कर. या सात्विक बुद्धीची ज्याच्याकडून जोपासना केली जाते त्यांना मोक्षप्राप्ती होणे हा काही मोठा बागुलबा नाही, म्हणजे कठीण नाही. तो मनुष्य वेद श्रीव्यासाची ब्रह्मसूत्रे न शिके नका, ते सर्व शास्त्राध्ययन परिशीलन न करे नका, अथवा शास्त्रांची एक वाक्यता करून कोणतेही स्वतंत्र सिद्धांत त्यास हस्तगत झालेले नसेनत का. परंतु जे थोर पुरुष श्रुती स्मृतीचे अर्थ आपण स्वतः मूर्तिमंत होऊन श्रेष्ठ ब्रह्मविद वरिष्ठ झालेले असतात व आपल्या वेदानुसारी आचरणाने ते सिद्धांत अर्थ जनास देतात, त्यांच्या आचरणरूपी पावलांचा कित्ता पाहून वळवून जो कोणी सात्विक श्रद्धेने चालतो त्याला त्यांना मिळणारे जे फळ अगदी तेच फळ ठेवल्यासारखे प्राप्त होते. हे पहा, एखादा मनुष्य मोठ्या प्रयासाने पहिल्यांदा दिवा लावतो आणि त्या दिव्यावरून जर दुसरा कोणी आपला दिवा लावू लागला तर आयता दिवा लावणारा मनुष्य पहिल्या दिव्याच्या प्रकाशाकडून फसविला जाईल काय? त्याच्या घरी तो दिवा कमी प्रकाश पडणार नाही. किंवा एखाद्याने अपार द्रव्य खर्च करून घर बांधले असता त्या घरात काही वेळ दुसरा वाटसरो मनुष्य त्या घराचे सुख भोगीत नाही काय? जो तळे बांधतो त्याचीच का तहान ते तळे आपल्यामधील पाण्याने भागविते? अथवा घरामध्ये स्वयंपाक करणाऱ्यांचीच तेवढी ते अन्न तृप्ती करीत असते का? आणि त्या अन्नाने इतरांची तृप्ती होत नाही की काय? उगीच पुष्कळ बोलून काय करायचे? गौतम ऋषींनी दीर्घ प्रयत्नाने आणलेली गंगा ही काय त्यासच गंगा पवित्र करणारी आहे, आणि जगातील इतर सर्व लोकांविषयी ती ओढा झाली आहे की काय? म्हणून आपल्या अधिकारानुरूप व आपल्यापेक्षा जे दक्षतेने शास्त्राचे अनुष्ठान करण्याची कुसरी जाणतात ते चातुर्याने जाणून जो श्रद्धाळू मनुष्य त्या वडील पुरुषांच्या आचरणाचा कित्ता गिरवितो तो मूर्ख असला तरी तो तरतो. उलट गवयाच्या गाण्याच्या पूर्वी जसे त्याचे खाकरणे गाण्याचा आरंभ सुचविते त्याप्रमाणे शास्त्रांच्या नावाने खाकरणे म्हणजे जे खरोखर मनापासून आरंभ करण्याचे सुद्धा जाणत नाहीत, म्हणजे ज्यांना शास्त्र काय याची कल्पनासुद्धा नाही, परंतु कोणी शास्त्रज्ञ आपल्या गावी येऊ लागला तर त्याला आपल्या गावाच्या शिवेलाही शिव देत नाहीत, म्हणजे गावात येऊ देत नाहीत. तसेच वडिलांचे स्नान संध्यादी क्रियात्मक आचरण पाहून जे त्यास वेडावून दाखवितात व पंडिताचा संवाद कानावर येईल म्हणून तिरस्कारदर्शक चुटक्या वाजवितात. उलट आपल्या शहाणपणाच्या घमेंडीने व द्रव्याच्या मदाने आपल्याच गर्वात असतात, ते खरोखर पाखंड्याच्या तपाचरणाचा अंगीकार करतात. आपल्या पुढे आलेल्या दुसऱ्या मनुष्यांच्या अंगावर शस्त्रांचे प्रहार करून त्यांच्या रक्तमांसाने यज्ञपात्रे भरभरून ती प्रदीप्त अग्निकुंडात ओततात. चेड्यांना क्षुद्र देवतांना आहुती देतात. नवस केलेल्या देवदेवतांना बालकाच्या बळी देतात. क्षुद्र देवतापासून वरप्राप्ती करून घेण्याकरिता त्या श्रेष्ठ समजून आग्रहाच्या उत्कर्षाने आढ्यतेने 7 दिवस अन्न सेवनाचा त्याग अनुष्ठान करतात. अशा प्रकारे ते आपल्यास व दुसऱ्यास पीडा करणे रूपी बीज तमोगुणी अंतःकरण रूपी जमिनीत पेरतात आणि त्यापासून पुढे तेथे तमाचेच पीक पिकते. अर्जुना, ज्या मनुष्यास स्वतः बाहुबलाने पोहता येत नाही आणि जो नावेचाही आश्रय करीत नाही तो समुद्रात गेला असता त्याची जी दयनीय स्थिती होते, किंवा जो रोगी वैद्याचा द्वेष करतो व जो लाथेने काडा लवंडून देतो तो रोगी जसा जीवापासून वेगळा होतो म्हणजे मरतो, अथवा जो डोळस मनुष्याचा कंटाळा करून त्याच्या द्वेषाने आणि साधारण असलेले आपलेच डोळे काढून टाकतो, त्या एकाएकी झालेल्या आंधळ्या मनुष्यास जसे त्याच्या माज घरातच पडून राहावे लागते तशी त्या असुरांची स्थिती होते. कारण शास्त्रात सांगितलेल्या मार्गाची ते निंदा करतात व त्यामुळे ते मोहरूपी अरण्यात सैरावैरा अविवेकाने धावतात. कामाच्या अधीन होऊन तो काम जे करविल ते त्याच्या अनुरोधानेच आचरण करतात. क्रोधाच्या अधीन होऊन तो काम जे करविल ते त्याच्या अनुरोधानेच आचरण करतात. क्रोधाच्या अधीन होऊन तो ज्याचा वध करण्यास लावेल त्याचा वध करतात. ते आपल्या व दुसऱ्यांच्या शरीरात जे जे काही दुःखे देतात ते सर्व दुःख सर्वांच्या अंतर्यामी असणाऱ्या माझ्या आत्म्यालाच होत असते. अशा पाप्यांना वाचेच्या पदरानेही स्पर्श करू नये, पण त्यांचा त्याग करण्याकरता त्यांची लक्षणे सांगणे भाग पडले. प्रेतास स्पर्श करू नये, पण प्रेत बाहेर काढण्याकरता त्या स्पर्श करावा लागतो. किंवा अंत्यजाबरोबर संभाषण करू नये, तरी पण दूर हो म्हणून त्यांना 2 शब्द तरी बोलावे लागतात. फार काय विष्ठेला हात लावू नये, पण शौचाच्या वेळी विष्ठाही हातानेच धुवून काढावी लागते. या ठिकाणी फक्त शुद्धीच्या इच्छेच्या निमित्तानेच त्यांना स्पर्श केल्यामुळे तो स्पर्श दोषकारक मानता येत नाही. तसा
त्या पापी असुरी लोकांचा त्याग करण्याकरिता त्यांची ही लक्षणे सांगितली खरी, तरी पण अर्जुना, त्या असुरी लोकांना जेव्हा पाहशील तेव्हा तू माझे स्मरण कर. कारण त्या पापक्षालनार्थ याशिवाय दुसरे प्रायश्चित्त काही उपयोगी पडणार नाही. म्हणून जी सात्विक श्रद्धा आहे तीच एकमेव वरचेवर सर्व प्रकारे चांगली जतन करावी. दुसरे असे की ज्या योग्याने सात्विक संबंधाचे, श्रद्धावृत्तीचे पोषण व वाढ होईल तशीच संगती धरावी, आणि ज्या अन्नाच्या सेवनाने सत्वाचाच उत्कर्ष होईल तोच आहार सेवन करावा. वास्तविक असे पहा की स्वभाववृद्धी होण्यास, स्वभाव बनण्यास आहारावाचून दुसरे कोणतेही प्रबल साधन नाही. तो प्रत्यक्ष असे पहा की जो धडधडीत सावध शुद्धीवर असलेला मनुष्य जेव्हा मद्याचे सेवन करतो तेव्हा तो तत्क्षणीच उन्मत्त होऊन राहतो, किंवा जो मनुष्य नेहमी आपल्या मनास हवे ते अन्न खातो तो त्या अन्नाच्या स्वभावानुसार वात व कफ यांनी व्यापला जातो, किंवा एखाद्यास ज्वर आला असता ते दुधाधिक त्यास ताप कमी करून शांत करतील काय, अथवा ज्याप्रमाणे अमृताचे सेवन केले असता ते मरणास टाळते, किंवा विषाचे सेवन केले असता ते आपल्यासारखे करते, मृत्यूस पावते, त्याप्रमाणे जसा अन्न आहार भक्षण करावा तसाच आपल्या शरीरातील रक्तमांसादी धातूंचा आकार बनतो, आणि त्या धातूंप्रमाणे अंतर्भाव अंतःकरणाचा स्वभावही अधिकाधिक पोसला जातो. जसे भांडे तापल्यामुळे आतले पाणीही तापते तशी धातूच्या अनुरोधाने चित्तवृत्ती होत असते. म्हणून सात्विक अन्नरसाचे सेवन केले असता सत्वाची व सात्विक भावाची वाढ होत असते, आणि इतर रसामुळे राजस व तामस भावांची उत्पत्ती व वाढ होत असते. तेव्हा सात्विक आहार कोणता आणि राजस व तामस या आहाराचे काय स्वरूप आहे ते मी सांगतो, त्याचे श्रवण कर. आणि सरसकट अन्नाचे एकदम 3 प्रकार कसे झाले तेही सांगतो. तर जेवणाराच्या रुचीप्रमाणे अन्न तयार करावे लागते, आणि या विश्वात जेवणारा तर त्रिगुणांचा दास झालेला आहे. कारण जो जीव करता व भोगता तो स्वभावताच 3 गुणांच्या अनुरोधाने 3 प्रकारचा होऊन चित्तवृत्ती धारण करून 3 प्रकारची कर्मे करतो. म्हणून आहार 3 प्रकारचा आहे, यज्ञही 3 प्रकारचा आहे, तप व दानादी ही 3 प्रकारचे आहेत, आणि व्यापारही 3 प्रकारचे आहेत. परंतु प्रथम तुला जे आहाराचे लक्षण सांगतो ते ऐक. तर जेव्हा दैवयोगाने भोगता जो जीव तो सत्वगुणांच्या उत्कर्षात असतो तेव्हा मधुर अन्न खाण्याविषयी त्याला विशेष आवड वाढलेली असते. जे पदार्थ स्वतःच उत्तम मधुर रसाने युक्त असतात, जे स्वभावतः गोड असतात, जे स्वतः अतिस्निग्ध व चांगले परिपक्व झालेले असतात, जे आकाराने फार मोठे व बेडम नसतात, स्पर्श पाहता हातास अतिशय मऊ लागतात, आणि जिभेवर ठेवले असता लवकर विरघळणारे रुचकर व स्वादिष्ट असतात, जे रसाने पूर्ण भरलेले असून रस निघण्यासही बाहेरून कठीण नसतात, पाणीदार असून विस्तवाच्या उष्णतापूर्ण आचेने सुटलेली म्हणजे जागजागी काळी झालेली नसतात, श्री गुरूंच्या मुखातील महावाक्यातील अक्षरे जरी दिसण्यात थोडी असली तरी त्याचा परिणाम जसा मोठा फार चांगला होतो, त्याप्रमाणे जे पदार्थ दिसण्यात थोडे असतात पण ते खाल्ले असताही त्यापासून अपार तृप्ती होते, आणि जे खाते वेळेस तोंडास गोड लागतात तसेच ते परिणामही गोड हितकर असतात, अशा अन्नाविषयी सात्विकाची विशेष प्रीती वाढत असते. याप्रमाणे सात्विक मनुष्याला आवडणारा सात्विक आहार उपयुक्त गुण असलेल्या लक्षणांचा असतो. अशा पदार्थांच्या सेवनापासून आयुष्याचे बल नित्य नवे वाढते. अशा सात्विक रस आहाररूपी मेघांची जो जो देहावर वृष्टी होते तो आयुष्यरूपी नदी दिवसेंदिवस अधिकच वाढत जाते. ज्याप्रमाणे दिवसाची उन्नती होण्यास सूर्य हा कारण आहे, त्याप्रमाणे सत्वगुणांचे रक्षण करण्यास हाच आहार योग्य कारण साधन आहे, आणि शरीरास व मनास सामर्थ्य पुरविणारा, त्याची वाढ करणारा असा हाच आहार आहे. व तसा आहार असेल तर मग त्या ठिकाणी रोगाचा शिरकाव कोठून होणार. हा सात्विक अन्न आहार जेव्हा सेवन केला जातो तेव्हाच शरीराचे आरोग्य भोगण्याचे भाग्य उदयास आले असे समजावे, आणि मग त्यामुळे सर्व घेण्या देण्याच्या व्यापाराचा विस्तार सुखमय होतो, तर त्याची आनंदाबरोबर मैत्री होऊन सख्य वाढते. याप्रमाणे हा सात्विक आहार चांगला परिणामास पावला तर थोर लाभ होत असून तो आत्मनाला व बाहेर शरीराला असा अंतर्बाह्य सुखकर होतो. आता राजस गुणांच्या मनुष्याची कोणत्या अन्नावर प्रीती असते तेही तुला प्रसंगानुसार सांगतो. तर फक्त मारकपणाच्या बाबतीत मात्र उणे, बाकी जे काळकूट विषाच्या बरोबरीचेच कडू असते, किंवा चुन्याहूनही अधिक दाहक असून जे आंबट असते, कणिक भिजण्यास जितके पाणी लागते तितकेच त्यात मीठ घालतो, आणि अवांतरही खारट जिन्नस त्यात तितक्या प्रमाणात मिसळतो, असे अतिशय खारट पदार्थ त्या राजस म्हणजे रजोगुणी मनुष्यास आवडतात. आणि ऊन म्हणून इतके कडक पदार्थ खातो की त्या रूपाने तो केवळ आग्नीच तोंडाने गिळतो. त्या कडक पदार्थातून वाफा निघतात, त्याच्या टोकावर जणू काही दिव्याची वातही लावली असता ती पेटेल, असे
पदार्थ तो रजोगुणी मनुष्य खावयास मागतो. भयंकर वावटळीला मागे सारील आहे असे किंवा पहारीच्या टोकाप्रमाणे रुपणारे प्रहार करणारे असे झणझणीत तिखट पदार्थ तो खातो की ज्या योगाने जखम न पडता घावाविना शास्त्राप्रमाणे वेदना होतात आणि राखेहून वृक्ष वांतरबाह्य कोरडे असलेले असे जे तोंडी लावणे असते ते त्याला आवडते. जो पदार्थ खातेवेळेस एकमेकावर दात आदळतील असे इतके कठीण पदार्थ तोंडात घेताना खातेवेळेस त्याला आनंद होऊ लागतो. अगोदरच मूळचे झणझणीत असून त्यात त्यांना आणखी मोहरी लावून त्याचे अनेक प्रकार करतात, मग काय विचारता. त्यांचे सेवन केले असता नाकातोंडातून झिंझिण्या व वाफा येतात, पण जे आज्ञेला गप्प बैस म्हणून मागे सारते असे राये ते रजोगुणी मनुष्यास प्राणांपेक्षाही विशेष आवडते. अशा प्रकारे ज्याचे तोंडास पुरेसे न होऊन म्हणजे काही खाल्ल्याने त्यांची तृप्ती होत नाही असा जिभेने वेडा केलेला रजोगुणी मनुष्य जणू काय अन्नाच्या निमित्ताने दगदगीत पेटलेला अग्नीस पोटात घालतो. त्याप्रमाणे लवंगा व सुंठ खाऊन त्यामुळे भुईवर अंथरुणावर किंवा खाटेवर बेचैन होऊन गडबडा लोळतो व तोंडापासून पाण्याचे भांडे एकीकडे ठेवीत नाही. हे तर अन्न म्हणजे अन्न सेवन केलेले नसून त्या रूपाने जो रजोगुणी मनुष्याने व्याधिरूप निवांत निजलेले सर्प जागे करण्याकरिता पोटात उत्तेजक कैफज घातला आहे, त्याबरोबर एकमेकांच्या स्पर्धेने रोग एकदम उठतात. अशा रीतीने राजस अन्नापासून केवळ दुःखच फळ मिळते. हे धनुर्धरा, याप्रमाणे राजस आहाराच्या अन्नाचे वर्णन केले व त्या आहाराच्या परिणामाचाही विचार तुला सांगितला. आता तमोगुणी मनुष्यास जो आहार आवडतो तेही तुला सांगतो. कदाचित तुम्हास त्याची किळस येईल, पण किळस घेऊ नको, तर कुजलेले व उष्टे अन्न खाताना यापासून अहित होईल असे त्याच्या मनातही येत नाही. त्याप्रमाणे म्हैस आंबण खाते तसेच तोही खात असतो. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, तामस अन्नाचा परिणाम निराळा सांगण्याचे कारण वा तशी जरुरी नाही, कारण तामस अन्न सेवनात होणारे अतीव दुःख हाच त्याचा खरा दुष्ट परिणाम होय. आता यापुढे आहारांप्रमाणेच यज्ञ ही 3 प्रकारचे आहेत. अर्जुना, त्या तिन्हीमधील सात्विक यज्ञाचे लक्षण पहिल्यांदा सांगतो ते ऐक. तर ज्याप्रमाणे पतिव्रता स्त्रीचा मनोधर्म एका प्रिय पती वाचून अनन्यविषयी काम वाढू देत नाही किंवा गंगा नदी समुद्रास मिळाल्यावर पुढे जाण्याचा प्रयत्न करीतच नाही अथवा आत्मरूपाचे दर्शन होताच वेद स्तब्ध राहिला, त्याप्रमाणे जे आपल्या हिताकरिता चित्ताची वृत्ती अर्पण करून जे फळाच्या आशेने कर्तेपणाचा अहंकार मुळीही उर्वरित राहू देत नाहीत, जसे पाणी झाडाच्या मुळाजवळ पोचल्यावर मागे सरणे परतणे जाणत नाही तर त्यास मिळून तेथे मुरणे त्यांचे पोषण करते, तसे जे मनाने व देहाने यज्ञ निश्चयात व यज्ञ करण्यात निमग्न होतात परंतु त्यापासून कसल्याही फळाची इच्छा करीत नाहीत. फळाची इच्छा सोडून स्वधर्माशिवाय इतर गोष्टीविषयी आसक्तीरहित होऊन जे सर्वांग परिपूर्ण अशा यज्ञाचे अनुष्ठान करतात, परंतु आपल्या हातात आरसा घेतल्यावर त्यात आपले स्वरूप जसे आपल्याच डोळ्याने पाहिले जाते किंवा तळहातावरील रत्न दिव्याच्या उजाडाने जसे स्वच्छ पाहिले जाते अथवा सूर्य उगवल्यावर त्यामुळे आपणास जाण्याचा मार्ग जसा आपल्या दृष्टीस पडतो, तसा वेदात सांगितल्यावर मार्गावर विश्वास ठेवून जे त्याच्या साह्याने निश्चय करून ती कुंडे, मंडप, वेदी व याशिवाय लागणारी यज्ञाची सर्व विपुल सामुग्री यांचे अशा रीतीने जमाव करतात की जणू काही वेदांनीच आपण स्वतः येऊन ती तयारी केली आहे. अंगावर सर्व अवयवात जिथल्या तिथे उचित दागिने घातले असतात, ते जसे शोभतात तसे यज्ञाचे सर्व पदार्थ जेथे पाहिजे तेथे नीट व्यवस्थित मांडणी करून आणखी त्या यज्ञिकांचे शब्दांनी किती वर्णन करू, तर तो यज्ञ मंडप पाहिला असता असे वाटते की जणू मूर्तिमंत सर्व अलंकारयुक्त यज्ञविद्याच यज्ञाचे निमित्ताने या ठिकाणी आले आहे. अशा प्रकारे जो यज्ञ वांगे उपांगे यासहित होतो आणि ज्यात कसल्याही फळाच्या किंवा मोठेपणाच्या इच्छेच्या संबंधास मुळीच वाव नसतो. तुळशीच्या झाडापासून फुलाचा छायेच्या प्राप्तीविषयक हेतूला मुळी आश्रय नसतो, तरी लोक पोटातील पाण्याने त्याचा चांगलाच प्रतिपाळ करतात. फल आशेशिवाय अशा युक्तीने जो यथासांग यज्ञ केला जातो त्यालाच सात्विक यज्ञ म्हणतात. दुसऱ्या प्रकारचा जो राजस यज्ञ तोही खरोखर याच्यासारखाच करतात, पण श्राद्ध तिथीचे दिवशी सहज राजासही मेजवानीला आमंत्रण द्यावे लागते. त्याप्रमाणे म्हणजे जर राजा आपल्या घरी भोजनास आला तर त्यापासून आपणास पुष्कळच उपयोग होईल, तो असा की आपला जगात नावलौकिक होईल आणि श्राद्धही थांबणार नाही. याप्रमाणे फल अशा पूर्ण विचार करून तो मनात म्हणतो की आपल्यास आयतीच संपूर्ण स्वर्ग प्राप्ती होईल व लोकांना दीक्षित म्हणून मान्य होईल, म्हणजे लोक आपल्यास मान देतील व आपल्या हातून यज्ञासारखे महत्कार्यही घडेल.
अर्जुना, अशा प्रकारे केवळ फळाची आशा धरून त्यासाठीच व जगात आपली कीर्ती व्हावी म्हणून जे यज्ञ केले जातात ते राजस यज्ञ होत. आणि पशुपक्ष्यांच्या विवाहामध्ये कामा वाचून जसा दुसरा जोशी लागत नाही तसा तामस यज्ञाला आग्रहच मूळ कारण होय. वाऱ्याकडून वाहण्यास कोणतीही एखादी वाट चालविली जाणार नाही, किंवा मरण येण्यास जर मुहूर्त पाहिल आणि अग्नी जर निषिद्ध पदार्थ जाळण्यास भिल तरच तामसाच्या यज्ञादी आचरणास वेदविधीची मर्यादा घरबंद असेल. म्हणून अर्जुना, तो पुरुष स्वतः स्वैर व अमर्याद असतो, त्याला विधीची चाड नसते, मंत्राची वगैरे त्यास गरज लागत नाही. आणि जसे माशीच्या तोंडाकडून अन्न मात्र सुटत नाही, त्या ठिकाणी ब्राह्मणाविषयी हा शत्रू आहे अशी पूर्ण वैर भावाची समजूत असते. मग तेथे दक्षिणेचा विचार कुठून असणार? आणि वावटळ सुटली असता त्यास जसे अग्नीचे साह्य मिळावे, म्हणजे तो जसा सारखा भडकतो, किंवा निपुत्रिकाचे घर त्याच्या पश्चात म्हणजे पाहिजे त्याने लुटण्यासारखेच होते, त्याप्रमाणे सर्व द्रव्य व्यर्थ खर्च होते. त्यातही श्रद्धेचे तोंडही पाहिले जात नाही, त्यात श्रद्धेचा लवलेशही नसतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, असा जो न्यायविषयीचा वरकांती कल्ला नुसता नाटकी डौल त्याला तामस यज्ञ म्हणतात. गंगेचे एकच पाणी जसे निरनिराळ्या मार्गाने उपयोगास आणले असता एका मार्गाने शुद्धता व एका मार्गाने अपवित्रता आणली जाते, तसेच सत्व रज व तम या 3 गुणांच्या योगे जे तप त्रिविध स्वरूपाचे झाले, त्यापैकी एक प्रकारचे तप केले असता ते पापद्वारा अधोगती देते व दुसऱ्या प्रकारचे तप केले असता ते पुण्याद्वारा उद्धरते. अर्जुना, या तपाचे 3 भेद कसे होतात हे समजून घेण्याची इच्छा करीत असलास तर आधी तप म्हणजे काय हे समजून घे. तप म्हणजे काय त्याचे स्वरूप तुला सांगतो, मग त्रिगुणाच्या योगे त्यांचेही 3 भेद कसे होतात ते मागावून सांगेन. उत्तम उचित तप ज्याला म्हणतात त्यांचेही 3 प्रकार आहेत व कायिक, वाचिक व मानसिक हे आहेत. आता या तिन्हीमधील कायिक शारीरिक तप कोणते ते ऐक. तर शंकर अथवा विष्णू यापैकी जो देव आवडत असेल, त्यांची ज्यास भक्ती असेल, त्या आपल्या प्रिय देवतांच्या मंदिरात जाऊन त्यांचे दर्शन करण्याविषयी किंवा यात्रादिक करण्याविषयी 8ही प्रहरात ज्याच्या पायांना जणू भोवरा बांधला आहे म्हणजे विसावा नसतो, देवाचे अंगण सुशोभित करण्याविषयी, देवाचे पूजा साहित्य पुरविण्याविषयी व देवांची शास्त्र सांगेल ती सेवा करण्याविषयी ज्याचे हात शोभतात, शंकराचे लिंग अथवा विष्णूची मूर्ती दृष्टीने पाहिल्याबरोबर जो दंडाप्रमाणे जमिनीवर अंग टाकून साष्टांग नमस्कार घालतो आणि लोकात विधी विनयादी गुणांनी पूज्य श्रेष्ठ असे जे ब्राह्मण त्यांची चांगली सेवा करतो, अथवा प्रवासाने थकलेले किंवा संकटात सापडून सिनलेले जे जीव असतील त्यांना सुखावस्थेस आणतो, सर्व तीर्थामध्ये श्रेष्ठ असलेली जी माता पितरे त्यांची सेवा करण्यात जो खरोखर आपले शरीरही त्यावरून ओवाळून टाकतो, आणि जो भेटल्याबरोबर संसारासारखे दुर्धर भयंकर व दुःख नाहीसे करून त्यापासून आपल्याला मुक्त करणारा व ज्ञानामृत पाजण्याविषयी तत्पर असा दानशूर व दयाघन श्री गुरूंना जो भसतो म्हणजे त्यांची सेवा करतो. अर्जुना, स्वधर्मरूप अग्नीत देहाभिमान रूपी जो कीटमळ त्याला जो वारंवार स्वधर्माचरण करण्यारूपी किंवा वेदाध्ययन रूपी फुटे देऊन तो पार नाहीसा करतो. प्राणीमात्रांच्या ठिकाणी एकच परमात्मा वस्तू आहे असे समजून तेथे त्यास नमस्कार करतो. परोपकार करण्याविषयी जो तत्पर असतो आणि स्त्रीविषयी जो क्षणोक्षणी निग्रह करून पूर्ण नियमित झालेला असतो. जन्माच्या प्रसंगीच मात्र स्त्री शरीराचा म्हणजे आईचा अंगाने स्पर्श झाला तेवढाच काय तो स्त्री स्पर्श तेथून पुढे सारा जन्म सोहळा करतो, म्हणजे जन्मभर स्त्री शरीराला स्पर्श करीत नाही. भूतमात्राच्या नावाने गवतासही जीव आहे असे समजून तो त्यास हिसका देत नाही व तुडवीत नाही. फार काय सांगावे, तो कोणाचीही मोडतोड करून टाकून देतो किंवा वर्मी लागेल असे कोणाच बोलत नाही. अशा प्रकारच्या वागण्यामुळे सवयीमुळे शरीरात उचित व्यापार करण्याचा ज्या वेळेस उत्कर्ष होतो त्यावेळेस त्याच्या अंगात शारीरता पूर्णपणे ठसले भरास आलेले आहे असे समज. पार्था, या सर्व गोष्टी करणे देहाच्या प्राधान्याने, आश्रयाने व अनुरोधाने घडून येतात, म्हणून मी या शारीरिक कायिक तप असे म्हणतो. याप्रमाणे शारीरताप ज्यास म्हणतात त्यांची लक्षणे तुला स्पष्ट सांगतो. त्यांची लक्षणे तुला स्पष्ट सांगितली. जे वाचिक ताप त्यांचे लक्षणे सांगतो ते ऐक. परिसाने लोखंडाचा आकार व वजन ही मुळी कमी न करता ज्याप्रमाणे त्या लोखंडास सोने केले, त्याप्रमाणे ज्यांच्याशी जे काही बोलायचे त्याच्याजवळ असणाऱ्या दुसऱ्या मनुष्यास दुःख न होता सहज सुख होईल, असे
चांगुलपणा ज्या बोलण्यात सहज असल्याचे दिसून येते. जसे वस्तुतः पाणी मुख्य झाडास दिले जाते, पण त्यायोगे पाटाच्या काठाजवळ असणारे गवत सहजच जगत असते, तसे कोणासही एकास उद्देशून बोलतेवेळी त्या बोलण्यापासून सहजच सर्वांचे हित होते. जेव्हा अमृताची गंगा प्राप्त होते तेव्हा ती प्राण्यास जशी तिचे अमृत प्राशन केल्याने अमर करते व स्नानाने पाप नाहीसे करून संसार तापही नाहीसा करते व गोडी देते, त्याप्रमाणे अज्ञानही नाहीसे होते. आपल्या अनादि अनंत अशा आत्मस्वरूपाची पुन्हा भेट होते व पुष्कळ वेळ ऐकल्यानेही अमृताप्रमाणे ज्याच्या रुचीचा बिघडून वीट येत नाही. जर कोणी काही विसरलंच तर अशा प्रकारची भाषण करण्याची पद्धती असते व असावी, नाहीतर वाचेने पुन्हा पुन्हा पठण अथवा हरिनामोच्चारण झालेले असावे. ऋग्वेदेदी तिन्ही वेदांची वाचारूप मंदिरात प्राणप्रतिष्ठा करतात. किंबहुना ज्यांनी आपल्या वदनामध्ये जशी काय वेधशाळाच केलेली असते किंवा एखादे नाव मग तेच शिव अथवा विष्णू यापैकी कोणाचे एकाचे असो, तेच नामोच्चारण रूपाने वाचेत राहावे. हेच वाचेपासून उत्पन्न झालेले वाचिक तप होय असे जाणावे. आता जे मानसिक तप आहे तेही लक्षणासहित सांगतो, ते ऐक. असे लोकनाथांचा नायकांचा मालक जो श्रीकृष्ण परमात्मा तो म्हणाला. भगवान श्रीकृष्ण अर्जुनास मानसिक तपाचे लक्षणे सांगतात. तर लाटांनी सरोवर टाकले असता किंवा मेघांनी आकाश टाकले असता किंवा चंदनाचे बाग सर्पांनी सोडले असता अथवा कलांच्या न्यून अधिकतेने पूर्णचंद्रास सोडले असता, मानसिक चिंतेने राजास सोडले असता अथवा जसा मंदराचलाने क्षीरसमुद्र टाकावा तसे अनेक प्रकारचा संशयात्मक समुदाय मनास अगदी निश्शेषतया सोडून गेल्यावर जे मन केवळ स्वरूपाने अर्थात शुद्ध स्वरूपी निमग्न होऊन राहते अथवा उष्णते वाचून जसा प्रकाश असावा किंवा जाड्या वाचून जसा अन्नात रस अथवा आणि पोकळीशिवाय जसा अवकाश वा पदार्थ असावा, तसेच जे मन आपले यथार्थ आत्मस्वरूप पाहते जाणते व मन आपल्या स्वभावास सदाचेच मुक्ते, ते असे की थंडी आपल्या थंडीचे आपल्या अंगास बाधा होऊन थरथर कापू देत नाही. अचल स्थिर आणि कलंकरहित स्वच्छ असे चंद्राचे बिंब जसे नित्य परिपूर्ण असावे, तितक्याच पवित्रपणाने स्थिर मनाचे आत्मस्वरूपी निमग्न होणे हे म्हणजे जे सौंदर्य वैभवच असते. म्हणून वैराग्याची इच्छा नाहीशी झाली आहे आणि मनाचे चांचल्य व धडधडणे जेथे पूर्ण कमी झाले आहे, अशा शुद्ध मनातच निजात्मबोध उत्पन्न होण्याची शुद्ध भूमिका योग्यता म्हणजे वापसा तयार होतो. म्हणून शास्त्राचा विचार करण्यासाठी ज्या मुखाचा उपयोग करावायचा, ज्या मुखाने शास्त्राध्ययन करायचे, ते मुख वाचेचे सूत हाती धरीत नाही, वाचेचे ही सूत हाती धरीत नाही, भाषणाविरहित मौन संपन्न असेच असते. ज्याप्रमाणे मीठ आपल्या मूळ स्वरूप जे पाणी त्याचा स्पर्श झाला असता ते तद्रूप होते, त्याप्रमाणे मनाला आत्मस्वरूपाचा लाभ झाल्यामुळे ते मन मनपणासहित धरू जाणत नाही, म्हणजे ते संकल्प विकल्प सोडून देऊन परमात्मरूप झालेले असते. अशा वेळेस ज्या मनात इच्छा कुठून उत्पन्न होणार की जिच्या योगाने इंद्रिय मार्गाने धाव घेऊन विषयरूपी त्या गावास येऊन प्राप्त होईल. म्हणून ज्याप्रमाणे तळ हाताला केस विरहितपणा ही निर्मलता स्वभावताच आहे, त्याप्रमाणे उपयुक्त प्रकारे तयार झालेल्या मनाच्या ठिकाणी सहजच भावशुद्धी असते. अर्जुना, फार काय सांगावे, जेव्हा मनास ही उपयुक्त योग्यता प्राप्त होते तेव्हाच ती स्थिती मानस्तप अशा नावास प्राप्त होते. भगवंत म्हणतात, मानस्तपाची जी लक्षणे आहेत ती मी तुला सांगितली. याप्रमाणे देह वाचा व चित्त यांच्या योगाने जे त्रिविधित्वास पावले आहेत ते सामान्य तप तुला ऐकविले. आता 3 गुणांच्या संघाने सामान्य तप विशेष करून 3 प्रकारचे कसे होते ते पुढे ऐक व श्रद्धापूर्वक आचरण कर, पण ते त्याच्या फलाची आशा सोडून कर. ज्यावेळी पूर्ण अंतःकरण शुद्धीने आणि श्रद्धारूप आस्तिक्य बुद्धीने या तपाचे आचरण केले जाते, त्यावेळी याच तपाला ज्ञाते जन सात्विक तप असे म्हणतात. तपाची स्थापना करण्याच्या मिशाने जगात द्वैतभाव निर्माण करून मोठेपणाच्या शिखरावर बसण्याची जे इच्छा करतात, त्रिभुवनातील सर्व सन्मानाने आपल्या विना दुसऱ्या कोणाकडेही जाऊ नये आणि सभेत व भोजनाचे समयी पंक्तीत आपल्यास अग्रभागी बसण्याचा मान मिळावा म्हणून सर्व जगातील लोकांच्या स्तुती स्तोत्रास पात्र व्हावे आणि यच्चैवत लोकांनी आपलेच दर्शनास वा यात्रेस यावे म्हणून, तसेच लोकांच्या नाना प्रकारच्या पूजांनी आपल्या विना दुसरा कोणताच आश्रय न धरावा व महत्त्वाच्या पांघरुणाखाली सर्व भोग आपल्यासच उपभोगास मिळावेत अशी ज्यांची इच्छा असते, जशी एखादी
परंतु द्रव्य व मान यांच्या प्राप्तीची आशा धरून वाढून जे सायासाने भरलेले तप करणे त्यालाच राजसतप म्हटले जाते. परंतु पौरुणी नावांच्या किड्याने गाभण गुराचे धान चोखले असता ते गुरु प्यायले तरी दूध देत नाही, किंवा उभे शेत जनावरास चारले असता पिकण्यासाठीच काहीच उरत नाही, म्हणजे त्यापासून पिकाची प्राप्ती होत नाही. तसे जे तप आपली प्रसिद्धी व्हावी या हेतूने व अतिशय कष्टाने केलेले असते ते तप फळाच्या बाबतीत पूर्णतया निष्फळ होते. शेवटी फल म्हणजे तर काही नाही असे होते. याप्रमाणे अर्जुना, तपापासून फलप्राप्ती होत नाही असे समजल्यावर तो ते पाहून ते तप मध्येच सोडून देतो, म्हणून त्या तपाला स्थिरता नसते. सहज विचार करून पाहिले तर अकाली आलेला मेघ संपूर्ण आकाशास व्यापतो व जणू तो ब्रह्मांड फोडून टाकेल अशी गर्जना करतो, परंतु तो अकाली मेघ घटकाभर तरी टिकतो काय? तसे जे राजस्तप आहे ते फलांच्या बाबतीत तर खरोखर वांजेप्रमाणे व्यर्थच होत जाते. परंतु अर्जुना, ते आचरणातही अखेरपर्यंत अव्याहतपणे टिकणारे असे नसते. यापुढे तेच तप जेव्हा तामस तपाच्या पद्धतीने आचरले जाते तेव्हा ते या राजस तपात निदान ऐहिक कीर्ती तरी मिळण्याचा संभव आहे. तामस तपापासून तर कीर्ती आणि स्वर्ग या दोहोंचीही प्राप्ती होणार नाही असेच ते केले जाते. हे अर्जुना, केवळ मूर्खपणाच्या व्यर्थ अभिमान घेऊन जे आपल्या शरीरास सुद्धा वैरी असे समजतात, पंचाग्नी ज्वाळा शरीरास लावल्या जातात, आपले शरीर हे सर्पण आहे असे मानून त्यास पंचाग्नीने पेटवितात, आपल्या डोक्यावर शेगडी घेऊन त्यात गुगुळ जाळतात, पाठीत गळ घातल्या असता जातात आणि पाहताच भय वाटेल अशी रखरखीत निखाऱ्यांनी आपले शरीर जाळतात, श्वासोच्छवास व्यर्थ दवडले जातात व व्यर्थच उपास करतात आणि झाडादिकास उफराटे टांगून घेऊन खाली तोंड करून धुराचे घास धूम्रपान करतात आणि जिवंतपणीच आपल्या अंगाचे मांसाचे लचकेच्या लचके तोडतात. हे धनंजया, अशा नाना तऱ्हेने आपल्या या शरीरास घाव घालून दुःख देऊन जे तप करतात आणि तेही दुसऱ्याचा नाश करण्याकरिताच तपाचरण करतात, डोंगरावरून सुटलेला धोंडा आपल्या जडपणाने खाली पडला म्हणजे त्याचे स्वतःचे तर तुकडे होतातच, परंतु तो खाली येते वेळेस त्याच्या सपाट्यात एखादी वस्तू आड सापडली तर जसा तिचाही चुराडा करतो, तसे आपल्या शरीरास दुःख देऊन जे सुखात असतील त्या प्राण्यांना अथवा जे प्रमुख असतील त्यांना जिंकण्याच्या तीव्र इच्छेने जी तपाचरणे केले जातात, अशा वाईट व क्लेशयुक्त रीती स्वीकारून जे तप उत्पन्न होते तेच तामस तप होय. याप्रमाणे सत्व, रज व तम यांच्या अनुरोधाने जे तपाचे 3 भाग झाले तेही स्पष्ट सांगितले. आता दानाचेही 3 प्रकार कसे होतात त्यांची लक्षणे तुला पुढे सांगतो, ऐक. सात्विक दान. आपल्या स्वधर्माचरणाने व सन्मार्गाने मिळविलेले जे जे काही धनाधिक असेल ते मोठ्या आदरातिथ्याने दुसऱ्यास अर्पण करावे. कदाचित उत्तम बीज मिळाले तरी ते पेरण्याकरिता उत्तम जमीन व वापसा यांची उणीव पडते. त्याप्रमाणे या सात्विक दानाचा योग दिसतो. कारण इच्छा असली तरी दान देण्यास योग्य द्रव्य, पात्र मनुष्य, योग्य देश व काल यांचा एकदम मिळून योग येणे अतिशय अवघड असते. मौल्यवान रत्न हाती सापडले तरी तेव्हा त्याला कोंदण करण्यास सोन्याची उणीव पडते. कदाचित रत्न व सोने दोन्ही मिळाले तरी अलंकार घालण्यास लागणारे चांगले अंग इंद्रिय मिळत नाही. परंतु दिवाळीसारखा सण, आपले आप्तवर्ग व संपत्ती हे 3 योग तेव्हाच एकत्र मिळून येतात जेव्हा भाग्योन्नती झालेली असते, कारण हे केवळ भाग्योत्कर्षावरच अवलंबून आहे. तसे आपल्या हातून योग्य सात्विक दान घडवून आणण्याविषयी जेव्हा सत्वगुणास उन्नत अवस्था येऊन त्याची सहाय्यता होते तेव्हा देश, काल, सत्पात्र व द्रव्य हे सर्व योग एकत्र जुळून अनुकूल होतात. प्रथम तर प्रयत्नाने होईल तेवढे दान करण्यास कुरुक्षेत्र अथवा काशी हे देश असावे, नाही तर जे त्यांच्याबरोबरच येतील असे दुसरे देश असले तरी चालेल. त्या पुण्यक्षेत्रात सूर्य किंवा चंद्र आणि राहू यांचा योग येतो. सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण यासारखा दानार्थ पुण्यकाल असतो, अथवा त्यांच्या योग्यतेचाच दुसरा पवित्र काल असला तरी चालेल. तशा देशात व पर्वकाली तसा सत्पात्र ब्राह्मण असावा की तो जणू काय शुचिर्भूतपणाची साक्षात मूर्तीच त्या रूपाने अवतरली आहे. मग त्या ब्राह्मणास दान द्यावायची जी संपत्ती त्यावरील आपली सत्ता काढून घ्यावी व त्यास ती संतोषाने अर्पण करावी. ती अशी की जशी स्त्री आपल्या पतीजवळ स्वसंतोषाने आपले स्वामित्व त्यास देऊनच जात असते, किंवा एखाद्याची आपल्याजवळ असलेली ठेव आपण जशी त्या स्वसंतोषाने परत देऊन उतराई व्हावे, अथवा हुजऱ्याजवळ असलेला विडा जसा त्याने राजास अर्पण करावा तसे निष्काम बुद्धीने भूमी आदी करून दान ब्राह्मणास अर्पण करावे.
त्या दानाविषयी कोणत्याही प्रकारच्या फलेच्छेस उत्पन्न होऊ देऊ नये आणि ज्यास दान द्यावायचे तो अशा रीतीचा असल्याचा पाहावा की ज्याच्याकडून आपल्यास केलेल्या दानाची परतफेड कोणत्याही प्रकारे होणार नाही. आकाशास पुष्कळ आरोळ्या हाका मारल्या तरी जसे त्याचे प्रत्युत्तर आकाश देत नाही, किंवा आरशाच्या मागच्या बाजूस पाहिले असता जसे त्यात प्रतिबिंब दाखवित नाही, अथवा उदकाच्या सपाटीवर चेंडू मारला असता तो जसा उसळून येऊन आपण होऊन हातात येत नाही, किंवा पोळास चारा घातला असता त्या चाऱ्यापासून जसा तो उपकार परत फेडीत नाही, अथवा ज्याप्रमाणे कृतज्ञ मनुष्याचे मस्तक पुजले त्याच्यावर प्रेमाने कितीही उपकार केले तरी तो ते परत फेडीत नाही, त्याप्रमाणे दान घेणारा दात्याने दिलेल्या दानाची कोणत्याही प्रकारे मोबदला देऊन परतफेड करू शकणार नाही. त्यास दान समर्पण केल्यावर दान देणाऱ्याने चित्तात त्याचा अभिमान किंवा त्याचे स्मरणही ठेवू नये. हे अर्जुना, अशा सर्व सामग्रीने युक्त असे जे दान केले जाते ते सर्वात श्रेष्ठ असे सात्विक दान होय असे समज. आणि तोच दानाला योग्य देश व योग्य काल जुळून आला असता पात्रही तसेच योग्य असते व ज्याचे दान करावायचे तो दान भागही तसाच निर्मळ व शास्त्रानुसार मिळविलेला असतो. आता राजस दानाची लक्षणे. परंतु मनात दुधाची इच्छा धरून जसे गायीस उत्तम रीतीने चारावे, पोसावे किंवा दाणे साठविण्याकरिता अगोदरच पेव तयार करून मगच शेतात धान्य पेरावयास जावे, अथवा आहेराच्या प्राप्तीवर नजर ठेवून जसे सोयऱ्या धाऱ्यास लग्न कार्याची वेळी आमंत्रण करण्यास जावे, अथवा ओवसा करणारीचे म्हणजे परत माघारा देणारीचेच घरी वाण पाठवावे, अथवा लाच पदरात बांधून मगच जसे दुसऱ्याचे काम करावे, किंवा द्रव्य घेऊन मगच जसे रोग्यास औषध द्यावे, तसे ज्याचे दान देणे असते अर्थात ज्याला जे दान द्यावे त्याच मानाने त्यापासून त्याची परतफेड होऊन तो आपल्या उपयोगी पडावा या हेतूने दान करतात. अथवा अर्जुना, वाटेने जाताना कोणी एखादा सहज उत्तम ब्राह्मण भेटला पण त्यापासून घेतलेल्या दानाचा मोबदला प्रत्युपकार होऊ शकणार नाही असा असेल तर त्यास 1 कवडी म्हणजे अत्यल्प द्रव्य दान देऊन त्याबद्दल आपल्या सर्व आप्तवर्गाच्या सर्व प्रायश्चित्तांचा संकल्प करून त्याच्या हातावर पाणी सोडतो. त्याचप्रमाणे त्या दानापासून परलोकच्या अनेक फलांची आशा करून त्यास ते दान करतात, आणि ते दिलेले तरी किती थोडके असते की ते ब्राह्मणाच्या एक वेळच्या भुकेलाही पुरवायचे नाही. बरे, तेवढेच अत्यल्प दान का होईना ते तरी संतोषाने द्यावायचे की नाही? तर नाही. तो ब्राह्मण ते घेऊन गेला की आपली मोठी हानी झाली असे म्हणून तो त्या नुकसानीच्या क्षणाने मनात झुरतो, जणू काय चोराने त्याचे सर्वस्वच हरण करून लुटून नेले. अर्जुना, आणखी काय सांगावे? अशा मनोवृत्तीने जे दान दिले जाते ते दान त्रिजगतात राजस दान आहे असे समज. आता तामस दानाची लक्षणे सांगतो. मग म्लेच्छांची वस्ती असेल त्या ठिकाणी, अथवा अरण्यात किंवा अपवित्र जागा असेल तेथे, अथवा तंबूत नगराच्या चव्हाट्यावर, तशात त्या ठिकाणी जमून तिन्ही सांजा अथवा रात्रीची वेळ प्राप्त झाल्यावर चोरी करून आणलेल्या धनावर दान देण्यास उदार होणे. हे दान देण्यास तेथे पात्र कोण? तर भाट लोक, तमासगीर लोक, गारुडी किंवा वेश्या अथवा जुगार खेळणारे लोक, किंवा जे मूर्तिमंत चेटकी भुलच आहेत यांच्यावर खुश होतात व हीच त्यांची पात्रे. कारण अशा लोकांनी त्यांच्या पुढे नृत्य गायन केल्यावर त्यात रूपाची व नृत्याची भर पडून ती भूल पाडते, अथवा भाट लोकांनी स्तुती केलेली ऐकल्यावर विवेकशून्य होऊन तीच त्यांच्या कानात नेहमी कर्णजप तीच गुणगुणू चालू असते. त्याही नंतर ते चैनीत असतात किंवा काहीसा पुष्पांचा अगर सुगंधी द्रव्ये याचा सुगंधरूपी गुगळाचा धूप घेण्यात तल्लीन होतो. तेव्हा तो केवळ भ्रमाचे मूर्तिमंत वेताळच बनून अवतीर्ण होतो. मग दुसऱ्यास लुटून आणलेले जे अनेक पदार्थ त्यांच्या योगाने मांग वगैरे लोकास अन्नसत्रही घालतो. याप्रमाणे जे दान करणे ते तामसदान असे मी मानतो. आणि दैववशात आणखीही एक प्रकार घडून येतो, तो ऐक. तर कदाचित घृणा, सम्यक किड्याने भुंग्याने लाकूड पोखरल्यावर त्यास रामनाम किंवा अन्य अक्षरांचा आकार यावा, किंवा सहज टाळी वाजवीत असता ती सहजही कावळा सापडावा, त्याप्रमाणे तामस मनुष्यास पुण्यक्षेत्राच्या ठिकाणी क्वचित पर्वणीचा लाभ व्हावा, आणि त्या ठिकाणी यांची ऐश्वर्य संपन्नता पाहून योग्य सत्पात्र अतिथी दान मागावयास आला, आणि त्याच तशात पाहून हा गर्वातिरेकीमुळे भांबावून गेलेला असलास तर अर्थात त्याला काही द्यावे असेही जर मनात आलेच तरी त्याविषयी पूज्य बाळगीत नाही व त्यास मस्तक खाली लावून नमस्कारही करीत नाही.
त्या ब्राह्मणाच्या अर्ध्याधिकही आपण स्वतः करीत नाही व दुसऱ्याकडूनही समर्पण करवित नाही आणि आलेल्या सत्पात्रास आसनही घालीत नाही, मग गंधाक्षताने त्यांचे विशेष पूजन करणे इत्यादी हा विशेषपणा तर नाहीच. हे सर्व प्रकार त्या तामसी पुरुषांचे ठिकाणी खरोखर असंभवनीय आहे. परंतु काही थोडेसे दान देऊन ऋण कर्या सावकाराचे बोळवण करावी, त्याप्रमाणे त्याच्या हातावर काही द्रव्यादी अल्पदान ठेवून त्यांची बोळवणूक करून फसवितो. तो तमोगुणी अरेतुरे करून त्यांचा अपमान करतो. आणि अर्जुना, तो जर अहो माझ्यासारख्या ब्राह्मणास अधिक दान मिळावे असे म्हणाला, तर त्याला जे तो तेवढ्यावरच इतकीच तुझी योग्यता किंमत आहे अशी त्याची अवहेलना करतो. इतकेच नव्हे तर त्या ब्राह्मणास वाईट शब्द बोलून धक्के मारून घालवितो, अशी त्याची अमर्यादा करतात. याप्रमाणे जे द्रव्य खर्च दान करणे त्याला चराचरात्मक जगात तामसदान असे म्हणतात. याप्रमाणे आपापल्या लक्षणांनी अलंकृत म्हणजे चिन्हांनी युक्त अशी ही सात्विक, राजस आणि तामस ही तिन्ही दाने तुला स्पष्ट सांगितली. त्याविषयी अर्जुना, मी हे जाणत आहे की येथे कदाचित तू आपल्या मनाने अशा तऱ्हेची कल्पना करशील की संसार बंधनापासून सोडविणारे जे एकटे सात्विक कर्मच आहे, तर त्या वाचून पाशातून सोडविण्याच्या बाबतीत विरुद्ध दोषयुक्त अशी जी इतर वेगळी राजस तामस कर्मे, त्यांचे वर्णन का करावे? दृष्टांतपूर्वक उत्तर सांगतात. अरे, जमिनीतील द्रव्याच्या ठेव्यावरील संबंधाचे पिशाच्याचे निवारण केल्याशिवाय जसे ते पुरलेले हाती येत नाही अथवा धूर सोसला नाही तर जसा अग्नी वा दीप लागत पेटत नाही, तसे शुद्ध सत्वगुणाच्या आड जे रजस्त मोहगुणाचे कवाड प्रतिबंध आहे ते फोडून नाहीसा करण्याचा प्रयत्न केला असता त्यास वाईट का म्हणावे? आम्ही श्रद्धेपासून आरंभ करून शेवट दानापर्यंत जेवढ्या काही क्रिया मात्र म्हणून सांगितल्या त्या सर्व 3 गुणांनी व्याप्त युक्त आहेत. ते तिन्ही गुण सांगण्याचा खरोखर मनोदय इरादा नव्हता, परंतु सत्वगुणाचे रूप उघड करून स्पष्ट रीतीने दाखविण्याकरता दुसऱ्या 2 गुणांचे वर्णन ओघानेच करावे लागले. जे दोन्हीमध्ये तिसरे आहे ते त्या दोघांचा त्याग केल्यावर दिसते. ज्याप्रमाणे दिवस व रात्र यांचा त्याग केला असता त्या दोन्हीमधील संध्याकाळचे स्वरूप दिसते, त्याप्रमाणे रज व तम यांच्या नाशाने तिसरे जे उत्तम दृष्टोत्पत्तीस येते तो सत्वगुण होय, हे आपोआपच समजून येते. अशा प्रकारे सत्वगुण स्पष्ट दाखविण्याकरता तुला तम व रज या गुणांची लक्षणे सांगितली, तर त्या रजतमाचा त्याग करून सत्वगुणांच्या योगाने तू आपली कार्यसिद्धी करून घे. या शुद्ध सत्वगुणानेच तू यज्ञादी सर्व कर्माचे आचरण कर, म्हणजे त्यामुळे तुला ते स्वस्वरूप तळहातावरील वस्तूप्रमाणे अगदी सहज प्राप्त होईल. स्वतः सूर्याने जर कोणतीही वस्तू दाखविली तर मग त्यास या जगात काय एक दिसणार नाही. तसे सत्वगुणाने कर्माचे आचरण केले असता ते कोणत्या फलाला देणार नाही. अशी वाटेल ते फल सर्वतोपरी देण्याच्या सत्वगुणाच्या अंगी चांगली शक्ती आहे खरी, परंतु ज्या एकाने मोक्षास एकरूप येते ते ऐक. एक साधन निराळेच आहे आणि त्याचे जेव्हा सत्वगुणास सात्विक कर्मास सहाय्य होते तेव्हाच मोक्षप्राप्तीरूप गावातही प्रवेश करण्याची योग्यता येते. हे पहा, जरी 15च्या दराचे सोने जरी असले तरी जेव्हा त्याच्यावर राजमुद्रेची अक्षरे लाभतात, त्याच्यावर राजशिक्का पडेल, तेव्हाच ते जसे चोहीकडे योग्य किमतीने चालते. स्वच्छ, थंड व सुगंधयुक्त असे पाण्याचे अनेक प्रकार सुखदायक असतात, पण त्या पाण्यात पवित्रपणा तीर्थाच्या संबंधाने येतो आणि नदीचे वा इतर ठिकाणच्या पाण्याला कसलीही योग्यता असे नका, पण जेव्हा गंगा त्यांचा अंगीकार करेल तेव्हाच त्याचा समुद्रात प्रवेश होईल. त्याप्रमाणे अर्जुना, सात्विक कर्माच्या आचरणाने मोक्षाच्या भेटीला येत असताना ज्याच्या योग्यामध्ये आडकाठी प्रतिबंध होत नाही ते वेगळेच आहे. हे देवाचे भाषण ऐकताच अर्जुनाच्या अंतःकरणात ऐकण्याची उत्कंठा मावेनाशी झाली व तो म्हणाला की देवांनी कृपा करून असे काय आहे ते सांगावे. तेव्हा कृपाळूवाचे सार्वभौम राजे श्रीकृष्ण म्हणाले, जिच्या योगाने सात्विक कर्मानुष्ठानास गुणास ते मोक्षरूपी रत्न हस्तगत होते त्या ब्रह्मवस्तूचे लक्षणे सांगतो ऐक. तर जे परब्रह्म अनादी असून ते जगताच्या उत्पत्ती, स्थिती, लयादी सर्वांचे विश्रांती स्थान, अधिष्ठान आहे, त्यांचे एकच नाव 3 प्रकारचे आहे. खरोखर पाहिले असता ब्रह्म हे नाम व जाती एतद्रहित आहे, परंतु अज्ञानरूपी अंधकारात असणाऱ्या अज्ञानी लोकांनी ब्रह्मास ओळखण्याकरिता श्रुती माऊलींनी जी खूण केली तेच त्या ब्रह्माचे नाम होय. नुकतेच जन्मास आलेले आपल्या जन्माबरोबर आपले नाव हे तर घेऊन येत नसतेच, पण
तेच नाव त्याचे नाव ठेवून त्या नावाने मातापिता हाक मारू लागल्यावर ते ओ देत उठते, हे प्रत्यक्ष आहे. त्याप्रमाणे संसारात अनेक कष्ट भोगून शिनलेले जीव वेदांकडे जेव्हा आपल्या शिनाचे गाऱ्हाणे सांगण्यास आले, तेव्हा त्या जीवांना वेदांनी संकेत केलेल्या ज्या नावाने हाक मारल्यास जे ब्रह्म ओ देत उठते, तोच ब्रह्माचा हा संकेत नामरूपी खून होय. ब्रह्माचा व जीवाचा फार दिवसाचा अबोला अबोध फिटावा व ऐक्यरूपाने अद्वैतपणाने त्या ब्रह्माची जीवास भेट व्हावी, त्याप्रमाणे वेदरूपी बापाने कृपावंत होऊन ब्रह्माचा हा नाममंत्र शोधून काढला. मग वेदाने सांगितलेल्या ज्या एका नाममंत्राने ब्रह्मास हाक मारले असता ते ब्रह्म वृत्तीच्या मागे अधिष्ठान अज्ञात असूनही सहज वृत्तीच्या पुढे उभे राहते. साक्षात्कारात्मक प्रत्यक्ष ज्ञान होते, परंतु जे वेदरूपी पर्वताच्या शिखरावर असलेल्या उपनिषदांच्या अर्थरूपी नगरात क्षेत्रीय वेदशास्त्र संपन्न आहेत, जे ब्रह्माच्या एका पंक्तीस ब्रह्मनिष्ठ अनुभूती संपन्न आहेत, त्यासच हे नाममात्म्य कळते. ब्रह्मदेवामध्ये सृष्टी उत्पन्न करण्याची जी शक्ती आहे ती ज्या एका मानाच्या आवर्तनाने उच्चारानेच त्यास प्राप्त झाली आहे, परंतु हे विरोत्तमा, सृष्टी उत्पन्न करण्याचे पूर्वी ब्रह्मदेव एकटाच वेड्यासारखा गोंधळलेला असा होता. ज्या माझ्या ईश्वरापासून त्याची उत्पत्ती झाली त्या ईश्वरासही तो ओळखीत नव्हता, अथवा सामर्थ्याच्या अभावी सृष्टीही उत्पन्न करू शकत नव्हता. अशा स्थितीत ज्या एका नावाच्या उच्चाराने त्यास ती योग्यता देऊन समर्थ केल्या, ज्या नामाच्या अर्थाचे अंतःकरणात चिंतन केल्यामुळे व ज्या ब्रह्मबोधक 3 अक्षरांचा जप केल्यामुळे त्या ब्रह्मदेवास सृष्टी उत्पन्न करण्याची योग्यता आली, तेव्हा त्याने ब्राह्मण लोक निर्माण केले आणि त्यांना आचारधर्माची शासन पद्धतीची शिकवण देणारे वेद दिले. त्यांचे निर्वाहाकरिता त्याने त्यास यज्ञासारखा कर्मरूप धंदा आचरण करण्यास सांगितला. नंतर त्याने किती असंख्य अगणित लोक उत्पन्न केले हे काही कळत नाही. तिन्ही भुवनेही त्यास त्या लोकांना ब्रह्मदेवाने दिलेले अग्रहार इनामच झाले. अशा प्रकारे ज्या नाममंत्राने ब्रह्मदेवास एवढ्या प्रचंड शक्तीने श्रेष्ठ समर्थ केले, त्याचे स्वरूप लक्षण तू ऐक, असे श्रीकृष्ण म्हणाले. तर सर्व मंत्रांचा राजा श्रेष्ठ जो ओंकार, तो त्याच्या नामातील पहिले मूळाक्षर होय असे समजा, आणि तत्कार हे दुसरे अक्षर होय व तिसरे अक्षर सत्कार हे होय. याप्रमाणे ओम तत्सत या रूपाने ब्रह्माचे हे नाम 3 प्रकारचे आहे, आणि उपनिषदांचे हे जे नामरूपी सुंदर पुष्प त्याचा तू वास घे. या नामाशी एक होऊन मिळून जेव्हा सात्विक कर्म चालते, म्हणजे नामविनियोगपूर्वक कर्माचे आचरण केले जाते, तेव्हा ते सात्विक कर्म मोक्षास आपल्या घराचा जणू काय चाकर करते. परंतु दैवयोगाने जर कापुराचे अलंकार आणून दिले प्राप्त झाले तर ते अंगावर कसे घालावे वापरावे हे समजण्याचीच अडचण असते. तसे सत्कर्माचे आचरण केले जाईल, ब्रह्माच्या नावांचा उच्चारही केला जाईल, पण त्याचे विवियोगाचे व्यवस्थेचे वर्म जर जाणले गेले नसेल तर साधू वृंद आपण होऊन घरी आले असताही त्यांचा सन्मान कसा करावा याची पद्धत माहीत नसल्यामुळे ती न जाणता मान न करता त्यांच्याशी अयोग्य रीतीने वर्तन केले म्हणजे पुण्याचा क्षय होतो. अथवा सुंदर टीका, जडावाच्या अलंकार विशेष व सोन्याचे दागिने यांची एके ठिकाणी गाठोडे बांधून ती जशी गळ्यात अडकवावी बांधावी म्हणजे त्याचा सौंदर्यासाठी काहीच उपयोग नसतो, तसा तोंडाने ब्रह्माचा नामाचा उच्चार केला व हाताने सात्विक कर्माचे आचरण केले तरी पण त्याच्या विनियोगाच्या माहितीविना ते सर्व कर्म व्यर्थ निष्फळ होते. अरे विचार कर, अन्नही जवळ तयार आहे व भूकही लागलेली आहे, तरी पण असे पहा की लहान बालकास ते हाताने कसे जेवावे हे मुळीही कळत नसल्यामुळे त्यास जसा लंघन उपवासच घडतो, अथवा तेल वात व अग्नी ही एके ठिकाणी झाली असताही जर दिवा कसा लावावा ही युक्ती माहीत नसेल तर उजेड करता येत नाही. त्याप्रमाणे उचित पर्वकाळ प्राप्त होऊन व कर्म करण्याचा इच्छापूर्वक प्रसंग प्राप्त झाला, त्यावेळेचा मंत्रही जर आठवला तरी पण विनियोगाविना योजनेची हतवटी माहीत नसल्यामुळे ते सर्व योग व्यर्थ होतात. म्हणून 3 अक्षरांचे जे एक परब्रह्माचे नाव आहे त्या ब्रह्मनामाचा आता कर्माच्या ठिकाणी विनियोग कसा करावा ते सांगतो, ऐक. तर या परब्रह्मनामाची जी 3 अक्षरे आहेत ती त्या कर्माच्या आरंभी, आधी, मध्य व शेवटी या 3 ठिकाणी योजावी. हीच एक हातवटी घेऊन ब्रह्मवेत्ते ब्रह्माच्या भेटीस ब्रह्मात्मैक्य साक्षात्कारास आले आहेत. जे शास्त्राची समन्वयपूर्वक माहिती करून घेऊन बोलतात ते ब्रह्माशी आपले ऐक्य होण्याकरिता
यज्ञादी क्रियांचा त्याग करीत नाहीत. ते कर्माच्या अगोदर तर ध्यानाने ओंकार सिद्ध करतात आणि नंतर वाचेने ओम असा त्याचा स्पष्ट उच्चार करतात. अशा रीतीने ध्यानाने ओंकार सिद्ध केल्यावर व नंतर प्रणवोच्चार स्पष्ट केल्यावर मग ते कर्माचे आचरण करण्यास आरंभ करतात. मग अंधारात केव्हाही न विझणारा दिवा असावा त्याप्रमाणे, अथवा अरण्यातून बरोबर पोचविण्यासाठी बलवान सोबती असावा त्याप्रमाणे कर्मारंभीचा प्रणवोच्चार समजावा. कर्मारंभीचा ओंकार विनियोग केला असता ते कर्म निर्विघ्नपणे परिसमाप्त होते. धर्माने मिळविलेले पुष्कळ द्रव्य वेदात सांगितलेल्या देवतेला अर्पण करण्याच्या हेतूने ब्राह्मणद्वारा अथवा अग्नीच्या मुखाने द्वारा यज्ञ करतात. आहवनीय गार्हपत्य व दक्षिण या 3 अग्नीत हवनीय आज्यादी द्रव्यांनी ते विधी निपुण होऊन हवन करतात. परंतु काय सांगावे, अनेक चांगल्या तऱ्हेने पार पडून यज्ञाच्या निमित्ताने आपणास प्रतिबंधक अतएव नावडत्या देहंकारादी उपाधीचा त्याग करतात, किंवा न्यायाने धर्माने मिळविलेले व पवित्र असे द्रव्य व आपल्या मालकीची भूमी आदी करून मालमत्तेचे मुख्य दाने ही पवित्र देशकाल पाहून आणि पवित्र पात्र अधिकाऱ्यास देतात, अथवा एकांतराने कृच्छाने चांद्रयानाने अर्थात व्रतांच्या आचरणाने अथवा महिने केलेल्या उपवासाने शरीरातील सप्तधातू शोषून शरीर शुद्ध करून तपाचे आचरण करतात. अशा प्रकारे यज्ञ, दान व तप ही जी कर्मे बंधरूप म्हणून प्रसिद्ध आहेत खरी, तरी पण त्यांचे आरंभी प्रणवोच्चार केला असता त्याच कर्मामुळे त्यास मोक्ष सोपा होतो. नदीच्या कडेस जमिनीवर असलेल्या नावेच्या पाण्यात लोटतेवेळी जड ओझे वाटते, परंतु त्याच नावेच्या योगाने पाण्यावरून चांगले तरून जाता येते. त्याप्रमाणे बंधक संसारात पाडणारी अशी जी कर्मे, त्या कर्माचरणापासून या नामाच्या योगाने मनुष्याची सुटका, मुक्तता होते. परंतु या गोष्टी तशाच राहू दे. या प्रकारे या यज्ञ, दान वगैरे ज्या क्रिया आहेत त्या ओंकाराच्या साह्याने मोठ्या योग्यतेस येतात केल्या जातात. त्या क्रिया, ती कर्मे जेव्हा फळांमध्ये काहीसा प्रवेश करू पाहतायत तसे ज्यावेळेस त्यांच्या दृष्टीस पडते त्यावेळेस ते तत् शब्दाचा विनियोग करतात. म्हणजे तत् शब्दाने बोधित होणारे जे परब्रह्म त्यास फलासह कर्म अर्पण करतात. जे सर्व ही जगाच्या पलीकडे आहे, जे एकटे सर्वांचाही दृष्टा साक्ष आहे व जे सर्वश्रेष्ठ आहे, अशी जी परब्रह्म वस्तू आहे ती तत् या शब्दाने सांगितली जाते. अर्जुना, ते ब्रह्म सर्वांच्याही अगोदरचे आहे असे लक्षात आणून त्यांचे तत् रूपाने चित्तात ध्यान करून पुढे ते त्याचा तत् असा उच्चार करून स्पष्टतेत जाणतात. आणि ते असे जाणतात की तत्स्वरूप जे ब्रह्म त्यालाच फळासह या सर्व क्रिया अर्पण असोत, आम्हास भोगावयास काहीही शिल्लक न राहोत. याप्रमाणे तत्स्वरूप ब्रह्मास कर्मे अर्पून ती न मम म्हणजे माझी नव्हेत या शब्दाने अंग झाडून आपला व कर्माचा संबंध तोडून मोकळे होतात. व तत् या शब्दाच्या उच्चारात्मक विनियोगाने ज्याचे फळ ब्रह्मस्वरूपी अर्पण केले आहे आणि अशा रीतीने ज्या कर्माला ब्रह्मत्व आले आहे ते कर्म खरोखर ब्रह्म रूप झाले खरे, तरी पण तेवढ्यानेच कार्यभाग होत संपत नाही. कारण ते ब्रह्मरूप झालेले कर्म व तो कर्म करणारा कर्ता असा तेथे दुजा भावभेद शिल्लक राहतो. त्याचे ब्रह्माशी ऐक्य होत नाही. म्हणून मीठ पाण्यात टाकले असता अंगाने विरून जाते, परंतु त्याचा खारटपणा जसा पाण्यापासून वेगळाच उरत असतो तसे कर्म जरी ब्रह्माकार झाले तरी असे समजणे करता वेगळा उरतो, तेच द्वैत भासणे होय. आणि जसे जसे द्वैत उत्पन्न होते, वाढते व संसार भय अधिकच प्राप्त होत असते, हे देव स्वतः आपल्या तोंडाने बोलतात. इतकेच नव्हे तर वेदद्वाराही तसेच सांगतात. म्हणून जे ब्रह्म दुसरेपणाने आहे, या भ्रमामुळे परोक्ष वाटत असलेले ब्रह्म ते आत्मत्वाने अनुभवास यावे. हे ऋण ही उणीव फेडण्याकरिता म्हणजे सतशब्दाच्या ज्ञानाने निरसन करण्याच्या उद्देशाने देवांनी सतशब्दाची योजना करून ठेवली आहे. तर ओंकार व तत्कार यांच्या विनियोगाने वा उच्चाराने केलेले जे कर्म ते ब्रह्मस्वरूपच केलेले आहे. व ज्या कर्माची प्रशस्त कर्म इत्यादी शब्दाने स्तुती केली आहे, त्या प्रशस्त कर्माचे ठिकाणी सतशब्दाचा विनियोग कसा करतात तो ऐकण्याजोगा आहे. तोच आहे तसा सांगतो, ऐक. तर या सतशब्दाने असद्रूपी मिथ्या नाने म्हणजे अनात्म पदार्थ मात्रास आटून त्यांचा निराश करून सत्तेचे अधिष्ठान ब्रह्माचे व्यंगरहित स्वरूप दृष्टीस दाखविले जाते. त्या सत्तेचे स्वरूप देशाने किंवा कालाने बदलणे वा भिन्न रूपास प्राप्त होणे जाणत नाही. ती सत्ता आपण आपल्या ठिकाणी जशीच्या तशी अखंडित असते.
हे जेवढे म्हणून दृश्यमान नामरूपात्मक जगत दिसते आहे तेवढे सर्वही असत असल्यामुळे ते सत्तेचे ब्रह्माचे रूप नाही असे जाणल्यावर ज्या सत्तेच्या स्वरूपाचा आश्रय लाभतो आत्मस्वरूपाची आत्मत्वाने प्राप्ती होते. या सतशब्दाच्या योगाने सर्वात्मक ब्रह्मरूप झालेले जे प्रशस्त कर्म त्याचे ब्रह्माशी ऐक्य करून ऐक्य ज्ञानाने त्याला आपल्यासह सम अद्वय रूप पाहावे. नंतर ओंकार व तत्कार या दोन शब्दांनी जे कर्म ब्रह्मस्वरूप झाले असे त्याचे मी पूर्वीच वर्णन सांगितले आहे. मग या सतशब्दाचा उपयोग काय असे म्हणशील तर कर्म ब्रह्मरूप झाले असाही संस्कार राहू नये. तो संस्कारही नाहीसा करून एकदम सामान्य सन्मात्र ब्रह्मच व्हावे असा सतशब्दाचा विनियोग आहे. याप्रमाणे हा सतशब्दाचा अंतरंग विनियोग समजा असे श्रीरंग म्हणाले. आणि हे मी म्हणत नाही किंवा असे माझे म्हणणे आहे असे मीच म्हणतो तेव्हा देव म्हणत नाहीत असे जर मी म्हटले असते तर श्रीरंगाहून मी वेगळा आहे असे होऊन त्यांच्या स्वरूपात द्वैतभाव उत्पन्न केल्याचा दोष घडला असता. हाच उणेपणा होय. म्हणून मी जे बोलत आहे ते सर्व माझे नसून देवाचेच बोलणे आहे असे समजा. आता सत शब्द हा दुसऱ्या आणखी एका तऱ्हेने सात्विक कर्मावर उपकार करतो तो ऐक. तर सत्कर्मे यथाविधी व आपापल्या अधिकारानुरूप उत्तम प्रकारे चालली असली तरी पण ती एखाद्या अंगाने जेव्हा उणावतात कमी पडतात, शरीराचा एखाद्या अवयव कमी असला म्हणजे जसे सर्व शरीराचे व्यापार थांबतात किंवा रथाचा एखादा चाक वगैरे भाग कमी झाल्यावर त्या रथाची गती जशी थांबते तसे कर्म सत उत्तम खरे, परंतु ज्यावेळी एखाद्याच गुणाच्या अभावी ते सत्कर्मच असत्पणास धारण करते तेव्हा ओंकार व तत्कार यांच्या उत्तम प्रकारच्या साह्याने युक्त झालेला सत्शब्द हा त्या व्यंग कर्माचा जीर्णोद्धार करतो. हा आपल्या सत्पणाच्या तेजाने बळाने ते कर्माचे असत्पण व्यंग नाहीसे करतो व त्या कर्मास सत्पणाच्या व्यवहाराच्या योग्यतेस आणतो. दिव्य औषधी मिळाली तर ती जशी रोग्याला बरे करते किंवा एखाद्या धैर्य खचलेल्या मनुष्यास साह्य मिळाल्यावर जशी त्यास पुन्हा धैर्यात्मक दुप्पट शक्ती येते तशी सत हा शब्द व्यंग झालेल्या कर्माला तसा त्याचा न्यूनपणा नाहीसा करून पूर्ण करणार आहे असे समज. अथवा काही अनावधानाने कर्म आपली मर्यादा सोडून जर निषिद्ध मार्गास पडले, एखाद्या वाटेने सदा चालणारा मनुष्य आहे तोही ती वाट चुकतो, परीक्षकाचेच पदरी नजर चुकीने खोट्या भ्रमाने अखेर खोटे पडते, तर अध्यासात्मक व्यवहारामध्ये काय घडत नाही. म्हणून तशी कर्माची अविचाराने वा प्रमादाने मर्यादा सुटते व त्याला जेव्हा निषिद्ध कर्माचे वाईट हे नाव येऊ पाहत असते तेव्हा ओम व तत् या दोहोंपेक्षा प्रौढ असा जो सत्शब्द आहे त्याची योजना केली असता हा त्या कर्माला चांगलेपणा किंवा सत्कर्मत्व आणतो. लोखंडाला जसे परिसाचे घर्षण, ओढ्यास जशी गंगेची भेट अथवा मनुष्यास जशी अमृताची वृष्टी तसा असत्कर्माला सत या शब्दाचा प्रयोग विनियोग होय. हे असो, या सतनामाचा महिमाच असा आहे. असे उपयुक्त सत्शब्दादी ब्रह्मनामाच्या विनियोगाचे वर्म जाणून घेऊन जेव्हा तू ब्रह्मनामाचा विचार करशील तेव्हा नामच तत्वतः केवळ ब्रह्म आहे असे तुला समजेल. हे पहा, ओम तत्सत ही अक्षरे त्यांचा उच्चारपूर्वक विनियोग मुमुक्षूस त्या ठिकाणी नेतात की ज्याच्याकडून ब्रह्माकडून हे दृश्यरूप संपूर्ण अनात्म पदार्थ प्रकाशिले जातात. ते परब्रह्मणी धर्म शुद्ध स्वच्छ असून अपरिच्छिन्न आहे. तथापि ओम तत्सत हे त्याचे अंतरंग व त्यास दर्शक व्यक्त करून जाणविणारे नाम आहे. परंतु आकाशाला जसा एकमेव आकाशाचाच आश्रय आहे तसा ओम तत्सत या अक्षरांना नामाला ब्रह्माचाच आश्रय आहे, कारण नाम नामीचा अभेद आहे. म्हणून हे त्रिअक्षरी नाम हे नाम नसून केवळ ब्रह्मच आहे असे समज. आणि एवढ्याच करिता जे जे कर्म तू करशील आणि त्या कर्मामध्ये आरंभीच काही व्यंग उत्पन्न हो किंवा ती पूर्ण होत किंवा ती आरंभूनही अपूर्ण राहोत, मग ती कर्मे यज्ञ असोत, दाने, कठीण गहने, तपे यापैकी कोणतीही असोत, पण परिसाच्या कसोटीवर घासून स्पर्शाने झालेल्या सोन्याच्या कसोटीत उत्तम किंवा हिनकस सोने यांचीही भाषा नसते. त्याप्रमाणे केलेली कर्मे उपयुक्त रीतीने ब्रह्मार्पण केली असता ब्रह्मरूपच होतात. आणि ज्याप्रमाणे समुद्रामध्ये लहान मोठ्या नद्या वेगळेपणाने निवडता येत नाहीत त्याप्रमाणे ओम तत्सत या
ब्रह्मनामाच्या विनियोगाने ब्रह्मार्पण अर्थात ब्रह्मरूप झालेल्या त्या कर्माच्या ठिकाणी पूर्णापूर्ण उत्तम सांगकर्मे किंवा निषिद्ध न्यून कर्मे असा हा भेद उरत नाही असे समज. हे ज्ञानवंत अर्जुना, याप्रमाणे ब्रह्मनामाच्या शक्तीचा विचार तुला दृष्टांतपूर्वक उघड करून सांगितला. आणि हे वीरा, ब्रह्मनामाच्या एक एक अक्षरांचीही निरनिराळ्या व्यवस्था योजना कर्मात कोठे व कशी करावी हे तुला चांगल्या रीतीने मी सांगितले. याप्रमाणे असे हे ब्रह्मनाम चांगल्या थोरवीने संपन्न आहे. हे राजा अर्जुना, तू हे ब्रह्मनाम जाणलेस काय, तर यापुढे नेहमी याच नामावर तुझी श्रद्धा विस्तारलेली असू दे, कारण या नामाच्या उचित विनियोगाने झालेले कर्म जन्ममरणात्मक बंधाला उरू देत नाही. ज्या कर्मात या शब्दांचा उत्तम सद्विनियोगासह प्रयोग अनुष्ठीला जातो तेथे ते कर्म पूर्ण सांगवेदाच्या मनोगतानुरूपाच अनुष्ठान केले असे होईल. नाही तर हा नाम मार्ग सोडून नामावरील श्रद्धा नाहीशी करून व दुराग्रहाचे बल वाढवून मग कोट्यावधी अश्वमेध यज्ञ केले, सर्व पृथ्वी रत्नांनी भरून दान केले, अथवा एका अंगुष्ठावर उभे राहून सहस्रावधी वर्ष तपश्चर्या केली आणि परोपकारार्थ जलाशय तलाव म्हणून गोड्या पाण्याचा नवा समुद्र तयार केला, तरी फार काय सांगावे, ते सर्व व्यर्थच होय. जसा खडकावर पाऊस पडावा किंवा भस्मात राखेत आहुती देऊन होम करावा अथवा सावलीस आलिंगन द्यावे किंवा अर्जुना आकाशात चापटीने मारावे, त्याप्रमाणे हे सर्व समारंभ कर्मानुष्ठानाने फुकट जातात. घाण्यात जर गोटे घालून गाळले तर त्यापासून तेल अथवा पेंड यापैकी काहीच उत्पन्न होत नाही. तसे स्वतःच दरिद्र तेवढे राहतेस, तशीच कर्मानुष्ठानाची खटपट व्यर्थ होते. पदरात बांधून घेतलेली खापरखुंटी या देशात अथवा दुसऱ्या देशात गेले तरी जशी ती द्रव्याच्या ऐवजी म्हणजे पैसा म्हणून न चालल्यामुळे उपाशी मारते, तसे श्रद्धाविरहित केलेल्या सर्व कर्माच्या आचरणापासून ऐहिक भोग्य मिळत नाहीत, तर मग तेथे परलोकाच्या भोग्य सुखाची आशा कशास करावी. म्हणून ब्रह्मनामावरील किंवा तत्स दृश्य रामकृष्णादी नामावरील श्रद्धा सोडून ब्रह्मार्पण न करता जे कर्म खटाटोप करावायचा तो राहू दे, त्यात काही अर्थ नाही. तो इह परलोकी केवळ सिनच होय. असे पातकरूपी हत्तीचा नाश करणारा सिंह, त्रितापरूपी अंधकाराचा नाश करणारा सूर्य, जो लक्ष्मीपती व सर्व वीरांमध्ये श्रेष्ठ असे जे श्रीकृष्ण परमात्मा ते बोलले. असा जसा पौर्णिमेच्या चांदण्याने चंद्र हरपला तद्रुपतेने झाकला जातो, तसा तेव्हा जो अर्जुन स्वात्मानंदात एकदम निमग्न तद्रूप झाला. अहो संग्राम, हाच कोणी एक केवळ वाणी असून तद्वारा तो जीवितासह जणू काय मापच घेत आहे. अशा दुर्घट कठोर प्रसंगी अर्जुन आत्मानंदाच्या भरात पूर्णपणे कसा निमग्न झाला आहे ते पहा. म्हणून आज याच्याप्रमाणे दुसऱ्या कोणाच्याही ठिकाणी असा भाग्याचा उदय झालेला दिसत नाही. संजय म्हणतो, हे कौरवेश्वरा धृतराष्ट्रा, अर्जुन हा शत्रुपक्षाचा आहे खरा, तरी पण त्या शत्रूच्या अर्जुनाचे या गुणास पाहूनही मोठा संतोष होत आहे. एवढेच नव्हे तर यावेळी आमच्या सुखप्राप्तीला अर्जुन हाच येथे गुरुही कारण झाला आहे. जर हा अर्जुन ही गोष्ट न विचारता विचारली नसती तर देवांनी आपल्या हृदयातील अध्यात्मज्ञानाच्या गाठोड्याची गाठ सोडली असती. गाठ कशाला सोडली असती, तर आम्हास परमार्थाची भेट तरी कशी झाली असती. अज्ञानरूपी अंधकारात जन्ममरणाच्या एरझारा करीत पडलो होतो, तो त्याने आपणास आत्मप्रकाशरूपी मंदिरात आणून सोडले आहे. आज अर्जुनाने आम्हावर व तुम्हावरही एवढा मोठा उपकार केला आहे, म्हणून आज हा अर्जुन गुरुत्वाच्या नात्याने जणू श्रीव्यास सहोदरच बंधूच आहे. इतक्यात संजय आपल्या मनात म्हणाला की मी जी अर्जुनाची अतिशय स्तुती केली ती धृतराष्ट्रास सहन होणार नाही, तर ती यास वर्मी लागेल. म्हणून आपण किती बोलत आहोत तेव्हा आता फार बोलू नये. याप्रमाणे संजयाने अर्जुन वर्णनाची ही गोष्ट सोडून अर्जुनाने श्रीकृष्णास जी गोष्ट विचारली होती तीच गोष्ट सांगण्यास आरंभ केला. संजयाने अर्जुनाचे वर्णन सोडून भगवंतास अर्जुनाने विचारलेली गोष्ट सांगण्यास जसा प्रारंभ केला तसेच मीही त्यांचे व्याख्यान करीन, ते ऐकावे, असे श्री निवृत्तीनाथांचे शिष्य श्री ज्ञानदेव म्हणतात. हरिओम तत्सत.